पनीर एकच असलं तरी भाज्या मात्र भरपूर प्रकारे बनवल्या जातात। आज आपण अशीच पनीरची भाजी बनवणार आहोत जी खाल्ल्यावर हॉटेलच्या भाजीची आठवण करून देईल। त्यासाठी कढईत घ्यायचं 2 चमचे तेल, लसूण, कांदा, तेजपत्ता, काळी मिरी, दालचिनी, वेलची, किसलेलं अद्रक हे सगळं थोडं परतायचं। परतल्यानंतर त्यात एका टोमॅटोची प्युरी टाकायची। हे सगळं घट्ट झालं की काजूची पेस्ट टाकायची। ह्या काजूच्या पेस्टसाठी मी 7-8 काजूचा वापर केलेला, तर त्या काजूची ही बनवलेली पेस्ट। 1 चमचा लाल मिरची पावडर, धणेपूड 1 चमचा, जिरेपूड अर्धा, चाट मसाला अर्धा चमचा, हळद आणि हे सगळं परतायचं आणि 5 ते 7 मिनिटं थोडं शिजू द्यायचं। त्यानंतर त्यामध्ये पनीरचे तुकडे टाकायचे, भाजी शिजण्यापुरतं पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून ही भाजी शिजू द्यायची। थोड्या वेळाने चटपटीत अशी पनीरची भाजी आपली तयार आहे। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच रेसिपी यापुढे येत राहतील, त्या तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।